पकडा कोणीतरी. काय काढलं उत्तर मारले का उत्तर उत्तर काय बघा जांभळांचा चढ. अरे थांब हो खाई कॅमेरा यायला टाळ बेकरा का मारूया आता चला. यायला काय तो लक्ष तकडे खाजोळ आहे धरा का धरा. यायला कॅमेरा धरत नाही सर काही नाही उपयोग. हे बघा जांभळा. अरे थांबा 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 झोमट लागला जांभळांची. अरे थांबा मी देताय ना देताय म्हटलंय ना. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आता 10 वाजता स्वागत आहे. म्हणजे आता 10 वाजले आणि आत्ता आम्ही चाललो. ही बघा सगळी पलटत चैतन्य नंदन नंदन नाही या बाया पिंक्या नाना चढल्या. आता आम्ही जांभळा काढूक चालला. मागच्या वेळी गेला ना तरी जातो आता जांभळा काढूक आणि जांभळा काढूचो प्रोग्राम आज. सो तर कसे आज मस्त मजेत ना. असेच मजेत राहा आणि असेच व्हिडिओवरचे खात बसा. खात बसा म्हणजे आम्ही दाखवतो तुमच्याकडे तोंडात पाणी सुटत असतात पण काय करणार पाठवू शकत नाही ना. तरीच आपल्या कोकणातील मजा जांभळा करवंदा आंबो काजू हव्यात तेवढा खाऊक मिळतं पण बाहेर रवाचा लागता. तरी बघा ही अशी पोरगी आहेत तुम्ही तुमका वाटवत असात की लहानपणी की आपण मामाच्या गावाक याच्या गावाक जायत तेव्हा जांभळा बिंबळा करवंदा खायत आणि आताचा बराचसा कमी होतीला. काही गावांनी भरपूर जांभळा होत आमच्या गावात होत पण थोडी फारच. नानांका क्वच खुलवला जांभळा काढून द्यावा. तर आता चालला जांभळांका. ही बघ त्या दिवशी मोपूत त्या दिवशी पेक्षा नाही. ही बघा पुन्हा धरली एकदा आम्ही काढली हिच्यावरची. ही बघा ह्या कांदी एक नानू ही कांदीच पेचून द्यावा आमच्याकडे. हे बघा नाना चढतात जांभळीनीवर. आम्ही काय चढत नाही आता मला रे ओपाना चांगली चांगली काढा पिकी पिकी होते रे खाली वर नाही. जांभूळ पिकल्या झाडाखाली. नाना आधी म्हणाले मी खातोय तुम्ही मारा दगडे वरना बिये टाकत. बरी होती साडी कोणी आणणार पाडू पडणार थोडीच होता. पडलं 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 हलवा बघू जरा. ह्या नाना ते बघा वर चढले ते एकदम टुकशेक गेले जांभळांसाठी. आम्ही आपली खालना आ करून बघतो. ही बघा आ करतात पिंकी आणि काय पुरली ते करणार काय फांदी हाताला गावायला नको. नानांच्या झाडावरनं चढून आम्ही एकटो खाऊ नको. हे चांगली पिकी काढ कच्ची काढू नको रे. तू खाऊ गेलो मामा जांभळ काढीत आहे या तरी म्हण तरी काय पकडता तुका कसे मामा एकटो जांभळा वरती बसून खाता. काहीच नाही काय माका 2-3 दिकले एक खालती पडला. कार कधी वरती जवान किती नाना मग किती वेळ काढत तुझ्यासारखे ना. तुका पुढे जाऊ कस येत नाही. पुढे किती येत ती बघ. ते नाना सारखा नाही तो स्पायडरमॅन नाही. नाना स्पायडर यो काय यो तो सुपरमॅन आहे. सुपरमॅन कोण हा नाना स्पायडरमॅन आहे. खेका इलास खेकास मी चढलेले वरती पण जांभळा जास्त नाहीत वर. नाना जाम वर चढलेत दिसत पण नाही. गमतात काय बघा तुमका. माकाच गमत नाही तर तुमका काय गमणार.
ते बघ एकदम टुकशेक गेले होत. ते बघा नाना 4 नाही जांभळा काढलेली. अरे तेव्हा त्यांची पिशवी भरली पुरी. नाही भरली आहे. कुठे आहेत कुठे? अरे तेव्हा वरती आहेत. अरे हायच जांभळ पण ही बघ हय हय अरे हत पण ही बघ. ही बघ ह्या साईड सगळी जांभळ. ही बघ. हा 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 चल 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 मी घेते ते का. धर कॅमेरा धर. कॅमेरामन इधर शिस्तीत दाखवतोय. हे बघ हिरवी काढशील बघूया जांभळा काढतोस काय. बघू पाणी वड आधी. आवशी तू घोम ह्याच्यात तू पकडा टोपी. चांगली पकडणार तो. जरा हात धर एक. हलवलं हात पकड. काय नाही उभं राहू बघूया. राव हे स्पायडरमॅन ना. वड फांदी वड. पकडा. अरे टोपी काढ. नाही चैतन्य टोपी काढ. चैतन्य ताट उभा राहा सरळ. फांदीला धरलं. फांदी वड येतली. अरे पकड चैतन्य. हलू नको खाली वड. फांदी अशी खाली सरळ धर. फांदी वड फांदी वड. कांदीवर ना वर जाता. धरलंय तुका. कोणा खवाय सरळ ताट राहू. पकडा कोणीतरी. काय काढलं उत्तर मारले का. उत्तर काय बघा जांभळांचा चढ. अरे थांब. हो खाई कॅमेरा यायला टाळ बेका एका मारूया आता चला. हिला तो लक्ष तकडे खाजोळ आहे. धरा का धरा. हिला कॅमेरा धरत नाही सर. काही नाही उपयोग. कॉल कोणाचो. सुरेखा रे गे. हॅलो नमस्कार. हा बोला. मला ना तुमचा ऍड्रेस पाहिजे होता. ही बघा जांभळा. स्वागतासाठी पी उभे राहणार नाहीस तुम्ही पिशी गाडवण्यासाठी जांभळा खाऊसाठी उभे राहणार. कितीशी काढले नाहीत नानाने. अर्धी पिशी काढले नाही. टाकतात की खाली पिशी. काय ते देतील हातात. देतील 4-5 देतील. काय जांभळा बाय काय कामाचा नाही त्यामुळे उपयोग काय नाही. लोंढरा तू किती घराडे हा तर ठेवता तो बरा होतास तू का. काम तरी 4 भांडी घासलं असतंस. 4 भांडी घासलं. मी नाही भांडी घासलं. चल हत ती लांब लांब होत जरा. हिरवी काढल्यानी नाही ना. बघूया. ही बघा जांभळा. अरे थांबा झोमट लागला जांभळा. अरे थांबा मी देताय म्हटलंय ना. उमले बाबा इथे या नाना इथे या. हो तोय रवलास उभे उमल्यांच्या खाली आहे जरा. ते उमला. बघा 1 नंबर जांभळा. मी चाललेलो आता. मला आता हात फांदी नाही येत होती. चढलेलो पण फांदीच येत नाही होय ना. हा मला आता एवढं नाही आहे ना. का चला अशा रीतीने आम्ही जांभळी काढली. आता ती पिशी घेऊन जातो घरी. तुम्ही कुठे चाललात. आम्ही चाललो वैंड्याला. हो ढीण काढीन वैसून. चला आता आम्ही घरी जांभळा घेऊन घरी जायचं आहोत. जांभळा खाऊ काही पिंक्या यो वैद्या. डायबिटीस न होणारी. जांभळा खाऊची असतात म्हणजे रक्त वाढतं. रोज त्याच्या ना. जांभळाचे बिल असतात तिथे उडून खातो. डायबिटीसचा असा सांगा नको औषध दाखवा का. होय खरोखर देवासून माका बर तुझ्याकडे येते मर वळून. घेऊन ये आणि हे बघा म्हशी आताशे जास्त ऊन लागता म्हणून असे सावळे बसले. हे बघा
तसं उन्हाळू आहे त्यामुळे ते साफ. तू काय पाठीर बसाक जातो की त्याचे काय का सांगणार. आणि आता छोटून लाईट काढल्यामुळे आता मारणार होते इंका वाटाप लावता राहणार. आता छोटुकडे द्यावा लावू. लाईट काढून टाकलं मला सगळे. आता घरी जाऊया. ऊन बघा दुपारचा वाजलेत 12 वाजलेत आणि आता चाललो आम्ही घरी चालला. चला बाय बाय. ह्यांचा काय भांडण सुटणार नाही आता मारणारच बॉम्बटान. चला काय म्हणतो ह्यो माझा फॅन हा भरपूर फॅन ना. ह्यो म्हणता फ्रेंड. फ्रेंड नाही रे फॅन फॅन. पंको नाही काय म्हणतो मग ये मग बाकी काय काय नाही. कॅमेरा चालू आहे त्यामुळे तू काय बोलत नाही आता. नंतर मुकेश मामाला भेटायचं. हा व्हिडिओ बघतोस ना. ही दुसरी व्हिडिओ बघणार. व्हिडिओ बघताय आणि लाईक करायला पाहिजे त्यांना. आम्हाला माहित नाही मोबाईलचं. ह्यांना सगळं माहिती आहे मोबाईल. मग आता राहणार ना. ए आज राहणार. हा मग काय नाही. चला आता आम्ही आलेलो आहोत आणि डॅडी कुठे आहेत. पप्पा कुठं आहेत. मसाला कुठं. चला मित्रांनो इथं थांबूया. बाय बाय. आता आहेत थांबू मॉप घ्यायचे होती.